नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. ब्रह्मांड सिद्धी ॲस्ट्रोमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वृषभ राशीचं ऑक्टोबर 2018 करता राशीफळ काय असणार आहे त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. म्हणजेच ह्या राशीमध्ये जे महत्त्वपूर्ण ग्रहांचे बदल होणार आहेत त्या ग्रहांचे या राशीवर होणारे परिणाम, कशा प्रकारचं तुमचं दिनमान किंवा पूर्णपणे राशींचा प्रभाव तुमच्या राशीवर कशा प्रकारे असणार आहे, त्या ग्रह कुठल्या प्रकारचे बदल करणार आहेत आणि साधारण शुभ काळ आणि अशुभ काळ कोणते आहेत, कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जास्त प्रमाणात लक्ष देणे गरजेचं आहे आणि कुठल्या क्षेत्राचा तुम्हाला जास्त अनुभव येणार, या सर्व गोष्टींच्या बाबतीत आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर वृषभ राशीच्या बाबतीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या कुंडलीमध्ये पाहिलं असेल तर सर्व जे ग्रह आहेत हे ग्रह तुमच्या पाचव्या स्थानातून सहाव्या स्थानात जात आहेत. तर त्या दृष्टीने काही महत्वाच्या घटना किंवा गोष्टी तुम्हाला या महिन्यामध्ये दिसणार आहेत. सगळ्यात दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे गुरु हा ग्रह की जो सगळ्यात जास्त महत्वाचा आहे, त्याबद्दल चर्चाही भरपूर होते गुरुच्या भ्रमणाबद्दल, किंवा गुरु कोणत्या राशीत आहे, मग तो बारावा आला आहे काय, चौथा आला आहे काय, आठवा आला आहे काय, आणि आणखीन कोणत्या स्थानात आला आहे का, तर त्या संदर्भात चर्चा जास्त केली जाते. तर गुरु हा ग्रह बदल करणार आहे ऑक्टोबर महिन्याच्या 11 तारखेला. हा जो गुरुग्रह जो बदल करणार आहे हा तुमच्या सातव्या स्थानात येणार आहे की जो तुमच्यासाठी फार शुभ असणार आहे. गेल्या वेळेला साधारण गेल्या वर्षभर हा जो गुरु होता हा गुरु तुमच्या सहाव्या स्थानात होता, त्यामुळे म्हणाव्या त्या प्रमाणामध्ये गोष्टी तुमच्याकरता फेवरेबल होत नव्हत्या. परंतु आता जसा की तो सातव्या स्थानात आला आहे त्यामुळे हळूहळू तो तुमच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या नॉर्मल आणि चांगल्या बनविलच. आणि तेथे हा गुरु जवळजवळ 11.5 महिन्याकरता राहणार आहे. त्याच्यामुळे पुढचा जो कालावधी आहे हा कालावधी वृषभ राशीकरता चांगलाच होत जाणार आहे. तसंच आपल्या राशीचा जो स्वामी आहे, वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, हा शुक्र तुमच्या सहाव्या स्थानात येणार आलेला आहे आणि तिथून तो वक्री होणार आहे. म्हणजे बराच कालावधी करता हा शुक्र हा इथे राहणार आहे. साधारणतः शुक्र एका राशीमध्ये 23 ते 24 दिवस राहतो, मात्र इथे तो बऱ्याच दिवसांकरता राहणार आहे, तो वक्री होणार आहे. म्हणून तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी नजरेसमोर ठेवून आता तुमच्या राशीकरता काय फळ असणार आहे ते आता आपण सुरुवात करू. सर्वात महत्वाचं म्हणजे इथे जो येणारा बुध आहे हा बुध तुमच्या व्ययात असणाऱ्या हर्षलशी प्रतियोग करणार आहे. हा बुध तुमच्या द्वितीयेश किंवा आपण ज्याला धनेश पण म्हणतो आणि पंचमेश ह्याचा स्वामी आहे, तो तुमच्या सहाव्या स्थानात येऊन हर्षलशी प्रतियोग करणार. याचा अर्थ असा आहे की तुमचं घरामध्ये जे आर्थिक स्तर आहे त्या स्तरावरून तुमच्या मनामध्ये चिंता उत्पन्न होण्याची शक्यता आहे. कारण घरामध्ये जे खर्च होत आहेत हे खर्च वाढीव प्रकारचे होत आहेत आणि त्याच्यावर तुमचं नियंत्रण राहत नाहीये आणि ते जे खर्च आहेत हे खर्च तुमच्या नियंत्रणाबाहेरचे आहेत, त्याच्यामुळे थोडीशी चिडचिड तुमची होऊ शकेल. त्याचप्रमाणे घर तुमचं जे तुमचं लग्न झालेलं असेल, विवाहित तुम्ही असाल, तर संततीच्या संदर्भामध्ये सुद्धा तुमच्या अपेक्षेप्रमाणे संततीचं जे वळण आहे किंवा वागणं आहे ते तुम्हाला दिसणार नाही, त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्याच्याबरोबर तुमची चिडचिड होईल, त्या संदर्भात तुमची चिडचिड होण्याची शक्यता जास्त आहे. तसंच जर का तुम्ही शेअर मार्केट किंवा तत्सम प्रकारच्या काही गोष्टीमध्ये जर का अर्थार्जन करत असाल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात काही लॉसेस वगैरे येण्याची शक्यता आहे. तर साधारण या तारखांना अशा प्रकारचे काही बिझनेस करणं किंवा अशा प्रकारचे अर्थार्जन करणं हे थोडंसं तुम्ही काळजीपूर्वक केलं तर ते फार चांगलं होईल. ते फार महत्त्वाचं आहे, त्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणचे जे गुप्त शत्रू आपण ज्याला म्हणतो, की अशी माणसं की जे तुमच्या तोंडादेखल मात्र चांगले बोलतात मात्र तुमच्या पाठमोरे तुमच्याबद्दलच्या विविध प्रकारच्या कागाळ्या करत असतात, षडयंत्र करत असतात, अशी जी माणसं असतील या माणसांपासून तुम्हाला ह्या संपूर्ण महिन्यात त्रास होण्याची बरीचशी शक्यता आहे. आणि ते तुम्हाला जाणवेल की आपल्या पाठमोरे गोष्टी बऱ्याचशा वेगळ्या झालेल्या आहेत आणि त्याचे परिणाम तुम्हाला दिसूनही येतील. त्यामुळे तुमचं स्वतःवरचं नियंत्रण कदाचित तुम्ही तुमचं नियंत्रण सुटेल किंवा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात वादविवाद सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर ही गोष्ट जर का तुम्ही टाळलीत किंवा त्याच्यावर नियंत्रण आणलं, कारण कसं असतं की जर तुम्ही समोरासमोर एखादी गोष्ट बोलून दाखवलीत तर त्यामुळे तुम्ही दोषी ठरवले जाते, कारण ती गोष्ट सिद्ध होत नाही. त्यामुळे थोडीशी वाट बघा, अशी पण तुमची राशी काय लगेच रिॲक्ट करणारी नाही आहे, पण काही परिस्थिती अशी तयार होते की ज्यावेळेस आपल्याला रिॲक्ट करावं वाटतं किंवा पटकन समोर बोलून टाकावं असं वाटतं, तसं सध्या तरी करू नका, कारण तुमच्यावरच बोट ठेवलं जाणार या गोष्टीसाठी. तर त्या गोष्टीकडे थोडंसं काळजी घेणं आवश्यक आहे. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जो रवी आहे हा रवी सुद्धा इथे हर्षल बरोबर प्रतियोग करणार आहे, किंवा हा जो हर्षल बरोबर प्रतियोग करणार तो 22, 23 आणि 24 या तारखेला करणार आहे. तर या ठिकाणी सुद्धा
तुमचे जे सिनियर्स असतील हे सिनियर्स सुद्धा तुमच्यावरती बोट ठेवतील, किंवा तुमच्यापेक्षा उद्यानी जे वरची माणसं असतील ही तुमच्या कार्यपद्धतीवरती नाराज असतील. तुम्ही ज्या प्रकारे काम करता, ज्या प्रकारे तुम्ही कामाला पूर्णत्व आणता, त्यावरती ते सहसा खुश नसतील, त्याबद्दल नाराज असतील, आणि त्यांच्यावर पण थोडेसे वादविवाद किंवा खटके उडण्याची शक्यता आहे. तसंच काम ज्या ठिकाणी तुम्ही काम करता त्या ठिकाणी सुद्धा कागदोपत्री ज्या काही गोष्टी असतील किंवा काही तुमचे कामं अशी चुकतील, कारण तुमची मनस्थिती काही म्हणावी त्याने चांगली नसणार, त्यामुळे कशा प्रकारचे कागद म्हणजे काही गोष्टी तुमच्या चुकतील ज्या की तुम्ही काम करता संदर्भामध्ये, आणि त्यामुळे थोडेसे वादविवाद वगैरे आणखीन थोडेसे जास्त होण्याची शक्यता आहे. तुम्ही स्वतःवरती नियंत्रण ठेवणं फार आवश्यक आहे या कालावधीमध्ये, कारण वेगवेगळ्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. पण तरीसुद्धा सरतेशेवटी मी एवढं सांगणं तुम्हाला पसंत करीन की गुरु हा जो ग्रह, जसं मी सुरुवातीला सांगितलं, हा ग्रह तुमच्या सप्तम स्थानात येणार आहे, त्यामुळे जरी परिस्थिती आपल्याला दिसते आहे ग्रहांच्या बाबतीमध्ये की जी हाताबाहेरची जाणार आहे, किंवा जरा आतापर्यंत तुम्ही ऐकलं असेल तर तुम्हाला जाणवलं असेल की सगळ्या गोष्टी निगेटिव्हच चाललेल्या आहेत, किंवा याच्यामध्ये आता नवीन काय दिसत नाही, काय चांगलं काय दिसत नाही, काळजी करू नका. याच्यामध्ये नक्कीच चांगली गोष्ट आहे ती म्हणजे गुरु. गुरु हा तुमचा जो सप्तमात चाललेला आहे, हा सप्तमातला गुरु या सगळ्या गोष्टी कदाचित इतर जे ग्रह आहेत ते ग्रह घडवतील सुद्धा, परंतु त्याचे परिणाम की जे टोकाचे मिळणार आहे, तुम्ही अपेक्षा कराल की ह्याचा ह्याच्यातून काय फार टोकाचं वगैरे होईल का, तर तसं अजिबात होणार नाही. कारण हा जो गुरु तुमच्या सप्तमात चाललेला आहे, हा गुरु तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीमधून सांभाळेल. त्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी टोकाच्या नेणार नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही तशी अजिबात काळजी करू नका. आणि रिॲक्ट करणं, प्रतिसाद देणं, खूप तीव्रपणे प्रतिसाद देणं हे थोडंसं टाळाल तुम्ही तर फारच चांगलं होईल. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे सगळे स्ट्रेस चाललेले आहेत, हे स्ट्रेस म्हणजे कोणकोणते आहेत की तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी सुद्धा परिस्थिती वेगळी असेल, किंवा तुमच्या हाताबाहेरची असतील, तिकडची माणसं तुमच्यावर वेगळी वागतात, तशी घरातली जी व्यक्ती आहेत, घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा तुमच्या काही बाबतीमध्ये खटके उडण्याची शक्यता आहे. आणि ते दिवस सुद्धा साधारण 22, 23, 24 ह्या ज्या तारखा आहेत, या तारखांना तुमच्या घरातल्या ज्या व्यक्ती असतील त्या व्यक्तींबरोबर सुद्धा तुमचे खटके उडतील, कुठल्याही कारणावरून, त्यांच्या कार्यपद्धतीवरून म्हणा, त्यांच्या वागणुकीवरून म्हणा, किंवा ते ज्या प्रकारे घरामध्ये वावरतात ते तुम्हाला पसंत नसेल, अशा कुठल्याही कारणावरून त्यांच्यावर तुमचे खटके उडण्याची शक्यता आहे, त्याची काळजी घ्या. आता आपण जसं म्हणत होतो त्याप्रमाणे घराबाहेर सुद्धा जे वातावरण असेल, म्हणजे नोकरी धंद्यावर ते सुद्धा तुमचं काही तेवढं चांगलं राहणार नाही, त्याचप्रमाणे घरामध्ये फॅमिली मेंबर्स बरोबर सुद्धा पैशाच्या कारणावरून तुमचे वादविवाद होतील. याचा परिणाम एक होईल की तुमचं जे आरोग्य आहे त्या आरोग्यावरती या सर्व गोष्टींचा परिणाम होणार आहे मित्रांनो. त्यामुळे तिथे तुम्हाला काळजी करणं फारच आवश्यक आहे. कारण कसं असतं की ज्यावेळेस तुम्हाला मेंटल स्ट्रेस जास्त प्रमाणात वाढतो तो आपोआपच तुमच्या शारीरिकतेवरती नक्की परिणाम करतो. त्यामुळे ही गोष्ट अतिशय महत्त्वाची, आणि ही गोष्ट तुमच्या नक्की तुम्हाला जाणवेल, कारण तुमच्या षष्ठ स्थानांना जो शुक्र वक्री होणार आहे ते त्याचं द्योतक आहे की तुमच्या आरोग्याच्या संदर्भात काही ना काहीतरी कॉम्प्लिकेशन येण्याची दाट शक्यता आहे. तसंच जो महिला वर्ग आहे त्या महिला वर्गासाठी सुद्धा आवश्यक गोष्ट म्हणजे तुम्हाला गायनेक त्रास, ज्याला आपण स्त्रियांच्या संदर्भातले विकार, हे सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि जर तुम्हाला तशा प्रकारचे विकार आधीपासूनच असतील तर त्याच्याकडे नक्कीच लक्ष द्या. अशा प्रकारचे काही त्रास किंवा अशा प्रकारचे काही मेजर कॉम्प्लिकेशन्स वगैरे येण्याची शक्यता आहे. सहसा तुम्ही ह्या दरम्यान चान्सेस वगैरे घेऊ नका कन्सिव्ह करण्याकरता, तर ते सुद्धा महत्वाचं आहे. कारण हा जो पूर्ण कालावधी आहे ऑक्टोबर महिन्याचा, हा तेवढा चांगला नाही. खास करून हा जो शुक्र तुमच्या 6व्या स्थानात वक्री होतोय तो तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने निश्चितच चांगला नाही. त्याच्यामुळे अशा मोठ्या किंवा मेजर जे डिसिजन असतील ते घेणं तुम्ही टाळलात तर फारच चांगलं होईल. खास करून तुमचे जे विरोधक असतील किंवा तुमच्या ज्या विरोधामधले ज्या व्यक्ती असतील त्यांच्यावरती थोडंसं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ह्या कालावधीमध्ये कोणालाही मोठे प्रॉमिसेस करू नका, कोणालाही शब्द देऊ नका किंवा कोणाला मी मदत करेन अशा प्रकारचं, कारण ती गोष्ट तुमच्याकडून पूर्ण होईल असं होणं कठीण आहे. त्याच्यामुळे नाकासमोर चालणं हा सगळ्यात मोठा मंत्र ह्या महिन्याकरता तुमच्यासाठी सार्थक होईल, तर ह्या गोष्टीकडे निश्चित लक्ष द्या. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यामध्ये काही अशुभ दिवस असतात. जसा तुमचा चंद्र 6, 8, 12 या स्थानामधून भ्रमण करतो, तो जो भ्रमण काळ असतो चंद्राचा तो तुम्हाला अशुभ कालावधी असतो. तर ते दिवस कोणते आहेत त्या दिवसासंदर्भात आता आपण थोडंसं बघू. तुमच्याकडे कागद आणि पेन असेल तर तुम्ही निश्चित ते लिहून घ्या, जेणेकरून त्या दिवशी तुम्ही कोणत्याही मोठ्या प्रकारचे डिसिजन घेऊ नका, कारण ते चुकण्याची शक्यता जास्त असते.
ते चुकतात का की त्यावेळेस तुमची मनस्थिती असते ही मनस्थिती स्थिर नसते, छोट्या मोठ्या घटनांनी आपण थोडंसं विचलित होतो आणि त्यामुळे काही काही गोष्टींवर ते डिसिजन घेणं आणि डिसिजन पक्के घेणं किंवा अचूक घेणं कठीण होऊन बसतं. तर आपण ते दिवस कोणते आहेत ते दिवस आता बघू. 10, 11, 14, 15, 24, 25 आणि 26 ह्या ज्या तारखा आहेत ऑक्टोबर महिन्याच्या, या तारखांना तुम्ही मोठे महत्त्वाचे निर्णय घेऊ नका, कारण ह्या सर्व तारखांना तुमची जी मनस्थिती असेल ती स्थिर नसेल, वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रेस असेल, वेगवेगळ्या प्रकारचं टेन्शन असतील, तर त्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. मोठे डिसिजन अजिबात घेऊ नका. तर साधारणतः ह्या संपूर्ण महिन्यात जर का तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणचा संदर्भ जास्त आहे. तुमचे जे विरोधक असतील ते डोकंवर काढण्याची शक्यता आहे. महिला वर्गासाठी सुद्धा घरामध्ये सुद्धा तुमचे जे कार्यपद्धती आहे, तुमचे जे काम करण्याची पद्धत आहे त्याच्यावरती थोडंसं बोट ठेवलं जाईल, किंवा तुम्ही जे काम करता त्यावर त्यावरती घरातल्या व्यक्ती काय पूर्णपणे सॅटिस्फाय नसतील, किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमच्या कार्यपद्धतीत बोट ठेवलं जाईल, आणखीन तुमच्याकडून जास्त एक्सपेक्ट केलं जाईल, त्यामुळे तुमची चिडचिडसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि शेवटी तुमच्या आरोग्याकडे. तर या सगळ्या गोष्टी जरा तुम्ही व्यवस्थितपणे नियंत्रण ठेवलं आणि तुमच्या डोक्यात असतील या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी ऑक्टोबर महिन्यात आहेत, त्यामुळे थोडंसं नाकार समोर चालणं गरजेचं आहे, तर हा सुद्धा महिना तुमच्यासाठी सुसह्य होऊन जाईल. मित्रांनो, तुम्हाला ह्या ऑक्टोबर राशीकर्ताचं भविष्य कसं वाटलं त्या संदर्भात खाली कमेंट बॉक्समध्ये निश्चित कमेंट करा. आणि आपलं हे जे चॅनल आहे ब्रह्मांड सिद्धी ॲस्ट्रो, हे लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.